नमस्कार, मी सृष्टी किशोर चव्हाण, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औरंगा बुद्रुक. मी इयत्ता 8वी शिकत आहे. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून शाळेत व गावात काम करत आहे. मी शाळेत येताना एका काकू रस्त्यावर कचरा टाकत दिसल्या, म्हणून मी त्यांना सांगितलं, काकू इथे कचरा का टाकतात, कचरा कुंडीत टाकतात. तर त्यांनी मला सांगितलं तुला काय करायचं. तर मी त्यांना स्वच्छतेचं महत्त्व सांगितलं व त्यांनी ते कचरा कुंडीत टाकला कचरा व माझ्या आभार मानले. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव आकांक्षा अशोक वाघमारे. मी इयत्ता 8वी शिकत आहे. मी शाळेत स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करते. आम्ही जेव्हा वर्गात बसलो होतो तेव्हा एक मुलीने तुरीच्या शेंगा खाऊन टरफले वर्गात फेकली. मी तिथे जाऊन म्हणाले, ती टरफले उचल आणि डस्टबिनमध्ये टाक. ती म्हणाली, तुला काय करायचं, मी कुठेही टाकू शकते. जेव्हा मी तिला स्वच्छतेचे महत्त्व सांगितले तेव्हा तिलाही पटले व तिने तुरीच्या शेंगाचे टरफले उचलून डस्टबिनमध्ये टाकले व माझे आभारही मानले. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव श्रद्धा रमेश टेंगरे. मी इयत्ता 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव बुद्रुक. माझ्या शेजारच्या काकूनं माझ्या दारात झाडून लावलं. मी म्हणाले, असं का करते, झाडून भर आणि कचरा कुंडीत टाक. ती म्हणाली तुझं काय जातं. तर मी तिला स्वच्छताचं महत्त्व सांगितलं. तिनं भरलं आणि कचरा कुंडीत टाकलं. माझे नाव नंदिनी गणेश गोल्डे. मी आता 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करीत आहे. मी सकाळी प्रार्थनाला उभे राहिले. जेव्हा एक मुलगी सूर्यफूल खात होती तेव्हा तिनं सूर्यफूलचं रॅफल खाली टाकलं. तिला म्हणलं मी उचलती, म्हणे तुझं काय जातं. तर तिला मी स्वच्छताचा अनुभव सांगितला तर तिनं उचलला. ती थँक्यू. नमस्कार, माझे नाव शीतल कचरू थोरात आहे. मी इयत्ता 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव बुद्रुक. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून येथे काम करत आहे. मी एका काकांना रस्त्यावर पुडी खाताना पाहिलं. खरं जर म्हणलं तर ती पुडी खायलाच नाही पाहिजे असं मी म्हणाली त्यांना. त्यानं खाली तरी ती पुडीचं रॅपर त्यानं खालीच रस्त्यावर टाकलं. मी त्यांना म्हणाली, काका ते पुडीचं रॅपर उचला. ते म्हणाले, का बरं. तर मी म्हणाली, काका ते पुडीचं रॅपर इथं जर टाकलं तर सगळ्या रस्त्यावर सरी घाण होईल म्हणलं. तर ते म्हणाले बरं. त्यांना ते रॅपर घेऊन कचरा कुंडीत टाकलं. ते म्हणाले, हो बाळा, बरं झालं सांगितलं मला, यासाठी तुला धन्यवाद. नमस्कार, माझे नाव आहे प्राप्ती सोपानीचा. मी वर्ग 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव बुद्रुक हे आहे. मी आमच्या शाळेत स्वच्छता मॉनिटर म्हणून कार्य करते. मी शाळेत येताना एक आजी रस्त्यावर कचरा टाकत होती. मी त्या आजीला म्हणाले, आजी असं रस्त्यावर कचरा का बरं टाकते. तर आजी म्हणाली, तुला काय करायचं. तर मी तिला स्वच्छताचं महत्त्व सांगितलं. तिला ते महत्त्व पटलं आणि तिनं कचरा उचलला आणि कचरा कुंडीत टाकला. नमस्कार, माझे नाव रितेश अशोक सातपुते. मी आता 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव बुद्रुक. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून शाळेत काम करीत आहे. जाताना एका मुलांनी शाळावर खेळाचं कातडी टाकलं. तिथं त्याला म्हणलो, असं नको रे करू. ते काय म्हणला, तुला काय करायचं. मी म्हणलो त्याला स्वच्छता मॉनिटरचं महत्त्व सांगितलं. त्याने उचलला. ते म्हणे धन्यवाद. माझे नाव अंकिता सुंदरमुळे आहे. मी वर्ग 7वी मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव आहे. आमच्या घराच्या शेजारी एक मुलगी रस्त्यावर कागद टाकत होती. मी तिला म्हटले, रस्त्यावर कागद टाकू नको. ती म्हटली, तुला काय करायचं. तर मी तिला स्वच्छताचं महत्त्व सांगितलं. तर तिने कागद कचरा कुंडीत टाकले आणि ती मला म्हणाली, तू जर स्वच्छताचं महत्त्व मला सांगितलं नसतं तर मला कचरा रस्त्यावर टाकत राहिला असते. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव नंदिनी सुनील चव्हाण. मी इयत्ता 8वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आवलगाव बुद्रुक आहे. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून शाळेमध्ये व गावामध्ये काम करते.
आम्ही जेव्हा वर्गात बसलो तेव्हा माझीच एक मैत्रीण भुईमुगाच्या शेंगा खाऊन वर्गात टाकल्या. तेव्हा मी तिला स्वच्छताचे महत्त्व सांगितले. तेव्हा ती म्हणाली की तुला काय करायचं. मग तिला मी स्वच्छताचे महत्त्व सांगितले. तेव्हा तिलाही पटले आणि तिने माझे आभार मानले. तिने ते भुईमुगाच्या शेंगा उचलून डस्टबिनमध्ये टाकल्या. धन्यवाद. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद अवलगाव बुद्रुक आहे. मी वर्गात बसले. एका मुलीनं चिप्सचं पाकीट खाली टाकले. मी तिला म्हणाले उचल कचराकुंडीत टाक. ती मला म्हणाली मी पुढं पण टाकून तुला काय करायचं. मी तिला स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. ती उचलून कचराकुंडीत टाकले. नमस्कार, माझे नाव अंकिता सुनील मंगरगे आहे. मी इयत्ता 7वी शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक आहे. मी सकाळी शाळेत येताना एका काकूंना ओला कचरा व सुका कचरा एकत्र टाकताना बघितलं. मी त्यांना सांगितलं काकू ओला कचरा व सुका कचरा वेगळा करून टाकावा. त्या मला म्हणाल्या ओला कचरा व सुका कचरा टाकल्याने काय होतं. मी त्यांना सांगितलं ओला कचरा व सुका कचरा टाकल्यावर घाण वास येतो व आपल्याला आजार येतो. त्या काकूंनी मला म्हटलं थँक्यू तू मला सांगितल्याबद्दल. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव हुमेरा एजाज बेग, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक, इयत्ता 7वी. इयत्ता 7वी. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करत आहे. मी स्वच्छताबद्दल एक महत्त्व सांगितलं. आमच्या गावात आमच्या शेजारची एक मुलगी तिनं मोसंबी खाल्ली. तिचे झाड आमच्या घरासमोर टाकले. मी म्हणले तिला हे उचल आणि कचरा कुठे टाक. ती म्हणली मी कुठे पण टाकू तुला काय करायचं. मी तिला स्वच्छताचं महत्त्व सांगितलं. तिनं मग साली उचलल्या कचरा कुठे टाकले. तिनं माझे धन्यवाद मागितले. आपल्याकडून धन्यवाद. नमस्कार, माझे नाव दीपिका उद्धवराव भालेकर. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून कार्य करत आहे. मी आमच्या वर्गात बसल्यावर माझी मैत्रीण वर्गात कागदाचे विमान करून इकडे तिकडे फेकत होती. मी तिला सांगितले एकतर कागद फाडणे योग्य नाही आणि ते इकडे तिकडे फेकणे योग्य नाही. मी तिला म्हणलं की कागद उचल आणि डस्टबिनमध्ये टाक. ती म्हणाली तुला काय करायचं मी कुठे पण टाकन. मी तिला स्वच्छतेचे महत्त्व सांगितले आणि तिला ते पटले. म्हणून तिने ते कागद उचलले आणि डस्टबिनमध्ये टाकले. तुम्ही पण इकडे तिकडे कचरा न टाकता योग्य ठिकाणी टाकावा. धन्यवाद. नमस्कार, माझे नाव जीवन प्रकाश थोरात आहोत. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इथे वर्ग 7वा इथे शिकत आहोत. स्वच्छता मॉनिटर निमित्त एका काकूंनी रस्त्यावर कचरा टाकीताना मी त्यांना म्हणलो कचराकुंडीत कचरा टाका. त्यामुळे मी त्यांना स्वच्छता निमित्त अनुभव सांगितला. त्यांना अनुभव पटला. त्यानं कचराकुंडीत कचरा टाकला. धन्यवाद. नमस्कार, इयत्ता 7वी. नमस्कार, सुरज सुखदेव सुरडकर. माझं नाव सुरज सुखदेव सुरडकर. मी इयत्ता 7वी शिकणारा विद्यार्थी आहे. मी स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करतो. मी घरी जाताना माझ्या मित्रांनी रॅपर रस्त्यावर टाकला. त्याला मी सांगितलं स्वच्छताविषयी. त्याला ते पटलं आणि त्यांनी कुंडीत टाकला. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव शिवराज तात्याराव मोरे. मी आत्ता 7वी शिकत आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक. मी शाळेत स्वच्छता मॉनिटर म्हणून काम करतो. मी तुम्हाला स्वच्छताविषयी माहिती सांगणार आहे. मी वर्गात गेलो तेव्हा माझा मित्र चॉकलेटचे रॅपर वर्गात टाकत होता. मी त्याला म्हणलो चॉकलेटचे रॅपर डस्टबिन टाक. रॅपर वर्गात नको टाकू. तो म्हणाला मी टाकन. मग मी त्याला स्वच्छताविषयी काही माहिती सांगली आणि तो बी तयार झाला. मग त्यांनी रॅपर डस्टबिनमध्ये टाकले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव तैरी नन्सार सय्यद आहे. मी इयत्ता 7वी शिकत आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अवलगाव बुद्रुक. स्वच्छता मॉनिटर म्हणून मी येथे काम करते. एक मुलगी ग्राउंडवर चिप्सचा पुडा खात होती. त्यानं चिप्सचं रॅपर खाली फेकलं. मी म्हटली तिला तू हे चांगलं नाही. हे उचलून कचरा कुंडीत टाक. ती म्हटली तुला काय करायचं मी कुठं पण टाकीन. मी म्हटली कचरा कुंडीतच टाक. ती म्हणाली बरं मी टाकती. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरती रामेश्वर गोरे आहे. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा औलगा बुद्रुक, तालुका घनसंगी, जिल्हा जालना. मी इयत्ता 8वी मध्ये शिकत आहे. मी वर्गात जायच्या वेळेस माझी मैत्रीण वर्गामध्ये चिंचा खात होती व चिंचुके वर्गात टाकत होती. मी तिला म्हणाले, वर्गात चिंचुके टाकणं योग्य नाही. ती मला म्हणाली, तुला काय करायचं? मी तिला स्वच्छता मॉनिटरचं महत्त्व सांगितलं आणि तिनंही माझं ऐकलं. चिंचुके डस्टबिनमध्ये टाकले. तिनं माझे आभार पण मानले. धन्यवाद.